हॅलो फ्रेंड्स, कॉम्पिटिटिव्ह एक्झाम गुरु या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बॉम्बे उच्च न्यायालय भरती लिपिक पदाच्या एक्झामसाठी काही उपयुक्त क्वेश्चन्स बघणार आहोत, जे बॉम्बे उच्च न्यायालयासंबंधी असणार आहेत. म्हणजेच बॉम्बे उच्च न्यायालयासंबंधी जे काही परीक्षेमध्ये तुम्हाला क्वेश्चन्स येऊ शकतात त्यावरच आज आपण बोलूया. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर फर्स्ट क्वेश्चन आहे, विच अमंग द फॉलोइंग इज द ओल्डेस्ट हायकोर्ट इन इंडिया. खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, खूप वारंवार खूप वेळेस आलेला प्रश्न आहे, लक्षात ठेवा. तर बघा, विच अमंग द फॉलोइंग इज द ओल्डेस्ट हायकोर्ट इन इंडिया. तर तुम्ही बघू शकता हे चारीसुद्धा हायकोर्ट दिलेले आहेत आपल्याला. चारीपैकी फक्त एकच असं हायकोर्ट आहे जे खूप जुनं हायकोर्ट आहे. तर बघू शकता तुम्ही, कलकत्ता हायकोर्ट इज द ओल्डेस्ट हायकोर्ट इन इंडिया. म्हणजेच कलकत्ता हायकोर्ट काय आहे, सर्वात जुनं हायकोर्ट आहे. तर बघा, आपण ॲडिशनल इन्फॉर्मेशनसाठी डिटेल एक्सप्लेनेशन घेणार आहोत. म्हणजेच जे काही कलकत्ता हायकोर्ट आहे आणि जे 4 ऑप्शन्स दिले होते आपल्याला, त्याच्याशी रिलेटेड जी काही माहिती मला मिळालेली आहे मी ती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. तर तुम्ही सुरुवातीला व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि नंतर तुम्ही व्हिडिओला पॉज करून एक एक पॉईंट नोट डाऊन करू शकता. पण सुरुवातीला 1 ते 2 वेळेस तुम्ही काळजीपूर्वक आधी व्हिडिओ ऐका. तर चला तर मग डिटेल बघूया. तर बघा, सर्वात जुनं हायकोर्ट जे आहे ते कलकत्ता हायकोर्ट आहे. तर बघा, कलकत्ता हायकोर्टबद्दल काही बोलूया आपण. कलकत्ता हायकोर्ट इज द ओल्डेस्ट हायकोर्ट इन इंडिया. इट वॉज एस्टॅब्लिश्ड इन 1862. 1862 म्हणजेच 1862मध्ये त्याची स्थापना झालेली आहे. त्यानंतर बघा, इन द सेम इयर बॉम्बे अँड मद्रास हायकोर्ट वेअर एस्टॅब्लिश. म्हणजे त्याच्यासोबतच मात्र आधी कलकत्ता आणि नंतर त्याच वर्षी मात्र मागे पुढे थोडं नंतर बॉम्बे आणि मद्रास या 2 उच्च न्यायालयांची स्थापना झाली होती. त्यानंतर बघा, बॉम्बे, मद्रास अँड कलकत्ता आर द थ्री चार्टर हायकोर्ट्स इन इंडिया. There are currently 25 high courts in India as of September 2020. म्हणजेच 25 हायकोर्ट सध्या आहेत. म्हणजे सप्टेंबर 2020पर्यंत तुम्हाला जर प्रश्न आला की विच ऑफ द फॉलोइंग विच इज द हायकोर्ट आर प्रेझेंट इन इंडिया रिसेंटली ऑर करंटली जर विचारलं, तर तुम्हाला उत्तर देता आलं पाहिजे की सप्टेंबर 2020पर्यंत 25 हायकोर्ट्स आर इन इंडिया प्रेझेंटेड. तर 25 हायकोर्ट आहेत, लक्षात ठेवा, खूप महत्त्वाचा पॉईंट आहे. आणि सर्वात जुने हायकोर्ट कलकत्ता हायकोर्ट, हा सुद्धा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यानंतर बघा, तेलंगणा अँड द आंध्र प्रदेश हायकोर्ट्स आर द न्यूली फॉर्म हायकोर्ट्स ऑफ इंडिया विच वेअर फॉर्म इन इयर 2019. म्हणजे 2019मध्ये रिसेंटली तेलंगणा आणि आंध्र प्रदेश या 2 राज्यांचा जे काही विभागणी झाली होती त्यासाठी 2 उच्च न्यायालये स्थापन झालेली आहेत, ते 2019मध्ये. खूप महत्त्वाचा प्रश्न आहे हा सुद्धा, तुम्हाला येऊ शकतो. तर तुम्ही एक्झामच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने हा फिक्स लक्षात ठेवा. मी जे काही प्रश्न घेत आहे ते सर्वच्या सर्व तुम्हाला IMP आहेत. सर्वच्या सर्व तुम्हाला याच्या बाहेरचा क्वेश्चन्स बॉम्बे उच्च न्यायालयासंबंधी येणार नाही याची खात्री आहे मला, अशी मी खात्री देतो. चला तर मग पुन्हा बघूया नवीन जे काही समोर इन्फॉर्मेशन दिलेली आहे. बरेन्स Peacock was the first Chief Justice of the Calcutta High Court, which assumed charge on 1st July 1862. म्हणजे सुरुवातीचे फर्स्ट चीफ जस्टिस जे होते ते आहेत बर्न्स पिकॉक हे आहेत. त्यानंतर बघा, 1 जुलै 1862 ही त्यांची डेट आहे, म्हणजे ते जॉईन होते. त्यानंतर बघा, सर मॅथ्यू रिचर्ड वॉज द फर्स्ट चीफ जस्टिस ऑफ द बॉम्बे हायकोर्ट. बघा, तुम्हाला बॉम्बे हायकोर्टची एक्झाम द्यायची आहे, त्याच्यासाठी खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. सर मॅथ्यू रिचर्ड हे पहिले बॉम्बे उच्च न्यायालयाचे चीफ जस्टिस होते. हे सुद्धा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. चला तर मग नेक्स्ट क्वेश्चन बघूया. द ज्युरिस्डिक्शन्स ऑफ द फॉलोइंग हायकोर्ट्स एक्सटेंड्स टू द युनियन टेरिटरी ऑफ लक्षद्वीप. तर बघा, ऑप्शन्स दिलेले आहेत, ऑप्शन्स तुम्ही चेक करा, कारण ऑप्शन्स जर वाचत बसलं तर व्हिडिओ खूप लांब होईल, तुम्हाला बोर होईल नंतर. तर बघा, आपला आन्सर आहे केरला. केरला इज द ज्युरिस्डिक्शन ऑफ हायकोर्ट्स एक्सटेंड्स युनियन टेरिटरी ऑफ लक्षद्वीप. तर केरला आहे. त्यानंतर बघा, केरलाबद्दल आपण डिटेलमध्ये बघूया.
केरलाज हायकोर्ट हॅज ज्युरिडिक्शन्स ओव्हर लक्षद्वीप, म्हणजे लक्षद्वीप सोबत ज्युरिडिक्शन आहे. त्याच्यानंतर बघा, अ मुन्सिफ कोर्ट्स इज लोकेटेड इन ॲड्रॉट अँड इट हॅज ज्युरिडिक्शन ओव्हर द इजलँड ऑफ कवरती, ॲड्रॉट, मिनिकॉय, त्याच्यानंतर काल्पेनी. त्याच्यानंतर अनदर मुन्सिफ कोर्ट इज लोकेटेड इन ॲमिनी अँड इट हॅज ज्युरिडिक्शन्स ओव्हर द इजलँड्स ऑफ ॲमिनी, अगती. त्याच्यानंतर कदमट, किल्टन, चेटलट अँड बिट्रा. फॉर द ज्युरिडिक्शन्स इन questions, these courts often serves as courts of judicial magistrate of first class. त्याच्यानंतर बघा, द चीफ ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट चार्ज is held by the judicial magistrate in Adrot. With effect from April 1997, the Kavarati subcourt was evaluated to state of districts and session of courts. म्हणजेच एप्रिल 1997ला ज्युरिडिक्शन मायग्रेटरी अँड्रॉट, म्हणजेच जी काही कवरती हायकोर्ट आहे, म्हणजे त्याची स्थापना एप्रिल 1997मध्ये झालेली आहे. त्याच्यानंतर बघा, इम्पॉर्टंट पॉईंट्स आहेत जे काही हायकोर्ट जे फोकसमध्ये असतात त्यांच्याशी रिलेटेड पॉईंट्स आहेत. बघा, बॉम्बे हायकोर्ट, द हायकोर्ट्स ऑफ ज्युरिडिक्शन्स एक्सटेंड टू द स्टेट्स ऑफ गोवा अँड महाराष्ट्र ॲज वेल ॲज द युनियन टेरिटरी ऑफ दादरा अँड नगर हवेली अँड दमन अँड दीव. म्हणजेच महाराष्ट्रासोबतच गोवा तसेच जे काही केंद्रशासित प्रदेश आहेत दादरा, नगर हवेली आणि दमन आणि दीव, या चारींसाठी बॉम्बे हायकोर्ट काम करतं. त्याच्यानंतर बघा, कलकत्ता हायकोर्ट, वेस्ट बेंगॉल, द युनियन टेरिटरी ऑफ अंदमान अँड निकोबार इजलँड्स आर अंडर द ज्युरिडिक्शन्स ऑफ कलकत्ता हायकोर्ट. तर हे या चारींसाठी आहे. त्यानंतर बघा, मद्रास हायकोर्ट, तामिळनाडू अँड द युनियन टेरिटरी ऑफ पुदुचेरी आर अंडर द ज्युरिडिक्शन्स ऑफ द हायकोर्ट. हे तामिळनाडू आणि पुदुचेरीसाठी मद्रास हायकोर्ट आहे. त्यानंतर बघा, गुवाहाटी हायकोर्ट, आसाम, अरुणाचल प्रदेश, मिझोराम अँड नागालँड आर द 4 स्टेट्स ऑफ द हायकोर्ट्स हॅज ज्युरिडिक्शन ओव्हर. तर या चारींसाठी आहे. त्याच्यानंतर बघा, केरला हायकोर्ट, केरला अँड द युनियन टेरिटरी ऑफ लक्षद्वीप आर अंडर द ज्युरिडिक्शन्स ऑफ द हायकोर्ट. त्यानंतर बघा, पंजाब अँड हरियाणा हायकोर्ट, तर पंजाब आणि हरियाणासुद्धा फोकसमध्ये होते, त्याच्यासाठी तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. पंजाब अँड हरियाणा ॲज वेल ॲज द युनियन टेरिटरी ऑफ चंदीगड आर अंडर द ज्युरिडिक्शन्स ऑफ द हायकोर्ट. त्याच्यानंतर बघा, ॲडिशनल इन्फॉर्मेशन दिलेली आहे लक्षद्वीपबद्दल. फॉर्मेशन 1 November 1956, देन द कॅपिटल कवरती गव्हर्नमेंट, देन ॲडमिनिस्ट्रेटर प्रफुल्ल खोडा पटेल, MP मोहम्मद फैजल, PP NCP आहेत. त्यानंतर बघा, नेक्स्ट क्वेश्चन, इलेक्शन पेटिशन्स. द पेटिशन्स रिगार्डिंग इलेक्शन्स टू द पार्लिमेंट अँड स्टेट लेजिस्लेटिव्ह कॅन बी फिल्ड बिफोर. तर बघा, ऑप्शन्स आहेत इलेक्शन कमिशन, सुप्रीम कोर्ट, हायकोर्ट, प्रेसिडेंट. तर आपला आन्सर असणार आहे हायकोर्ट. त्यानंतर बघा, हायकोर्टबद्दल डिटेल इन्फॉर्मेशन बघूया आपण. An election petitions is a procedure for inquiring into the validity of the elections results of parliamentary or local government elections. त्यानंतर बघा, इलेक्शन पेटिशन्सचा मिनिंग आपल्याला समजला आहे. जे काही इलेक्शन्स होतात त्याच्या इन्क्वायरीसाठी ते इलेक्शन पेटिशन्स असतं. त्यानंतर बघा, इलेक्शन पेटिशन्स आर फिल्ड इन द हाय कोर्ट of the particular states in which the elections was conducted. Therefore, only the high courts have the original jurisdictions on deciding on elections petitions. Such jurisdictions shall be exercised ordinarily by the single judge of the high court, and chief justice shall from the time to time assign one or more judges for that purpose. त्यानंतर बघा, ॲडिशनल इन्फॉर्मेशन दिलेली आहे इलेक्शन कमिशनबद्दल. द इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया
त्याला शॉर्टमध्ये ECI म्हणतात, इज ॲन ऑटोनॉमस कॉन्स्टिट्युशनल ऑथॉरिटी रिस्पॉन्सिबल फॉर administering union and state election process in India. It was established in accordance with the constitutions on 25th January 1950, celebrated as a National Voters' Day. The secretary of the commissions is located in New Delhi. त्यानंतर बघा 25 जानेवारी हा वोटर दिन म्हणून सुद्धा, मतदान दिन सुद्धा पाळला जातो. त्यानंतर बघा पार्ट XV आर्टिकल्स 324 and 329 of the Indian constitutions. It deals with elections and establish a commission for these matters. त्यानंतर बघा नेक्स्ट क्वेश्चन आहे, द हाय कोर्ट हॅज द ज्युरिस्डिक्शन्स अंडर द आर्टिकल 226 फॉर द इन्फोर्समेंट ऑफ. आन्सर आहे आपलं फंडामेंटल राईट्स. त्यानंतरचा बघा, द हाय कोर्ट हॅज द ज्युरिस्डिक्शन अंडर आर्टिकल 226 आर्टिकलनुसार हायकोर्ट हे इस्टॅब्लिश होत असतं. टू इश्यू डायरेक्शन्स, ऑर्डर्स ऑर राईट्स फॉर द एन्फोर्समेंट्स ऑफ फंडामेंटल राईट्स. अ हायकोर्ट इज empowered to issue directions, order of rights for enforcement of a fundamental right and for any other purpose. Those include habeas corpus, mandamus, prohibition, quo warranto, certiorari. त्यानंतर बघा, द फ्रेज फॉर एनी अदर पर्पज refers to the enforcement of an ordinarily legal right. The High Court can issue rights to any person's authority and government not only within its territorial jurisdictions but also outside its territorial jurisdictions. If the cause of actions arises within its territorial jurisdictions. त्यानंतर बघा नेक्स्ट क्वेश्चन दिलेला आहे, लडाख इज अंडर द ज्युरिस्डिक्शन्स ऑफ विच हायकोर्ट. लडाख कशामध्ये येते ते बघायचं आहे, जम्मू अँड काश्मीर हायकोर्टमध्ये. त्यानंतरचा क्वेश्चन आहे बघा, तुम्ही डिटेलमध्ये व्हिडिओला पॉज करून बघू शकता ही माहिती. त्यानंतरचा क्वेश्चन आहे, इन इंडिया चीफ जस्टिस ऑफ हायकोर्ट इज अपॉइंटेड बाय. कोणामार्फत चीफ जस्टिस अपॉइंट केले जातात, तर प्रेसिडेंट. त्यानंतर डिटेलमध्ये इथे माहिती दिलेली आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर बघा, इन इंडिया चीफ जस्टिस ऑफ हायकोर्ट इज अपॉइंटेड बाय. चीफ जस्टिस ऑफ हायकोर्टचे चीफ जस्टिस कशा मार्फत होतात, तर प्रेसिडेंट. हे डिटेलमध्ये माहिती आहे. नंतर बघा समोरचा क्वेश्चन आहे, इन विच ऑफ द फॉलोइंग प्लेसेस इज बेंच ऑफ अलाहाबाद हायकोर्ट एस्टॅब्लिश. कोणत्या बेंचनुसार अलाहाबाद हायकोर्ट आहे, बघा लखनौ. तर ही डिटेलमध्ये माहिती आहे लखनौची, हे ॲडिशनल इन्फॉर्मेशन आहे. त्यानंतर बघा हे आर्टिकल्स दिलेले आहेत त्याशी संबंधित. त्यानंतरचा क्वेश्चन आहे, इन द ज्युडिशियल सिस्टीम राईट्स अँड इश्यू बाय. कशामार्फत असतात ते बघायचे आहे, द सुप्रीम कोर्ट अँड हाय कोर्ट्स ओनली. त्यानंतरचा ही डिटेल्स माहिती आहे त्यांच्याबद्दल. त्यानंतर बघा ही सुद्धा डिटेल माहिती आहे, तुम्ही बघू शकता व्हिडिओ पॉज करून. त्यानंतरचा क्वेश्चन आहे, गुवाहाटी हायकोर्ट हॅज नो टेरिटोरियल ज्युरिस्डिक्शन्स ओव्हर विच स्टेट. आता आन्सर आहे आपलं मेघालय. त्यानंतर बघा ही गुवाहाटीबद्दल आहे डिटेल. त्यानंतर बघा, वेअर आर द डिव्हिजन ब्रांचेस ऑफ MP हायकोर्ट सिच्युएटेड. ब्रांचेस सांगायचं आहे MP हायकोर्ट, इंदोर अँड ग्वालियर. तर ही डिटेलमध्ये माहिती आहे त्याच्याबद्दल. त्याच्यानंतर बघू शकता, ज्युडिशियल ट्रेनिंग अँड रिसर्च इन्स्टिट्यूट ऑफ द उत्तर प्रदेश इज लोकेटेड इन विच सिटी ऑफ द स्टेट. म्हणजे ज्यांचं ट्रेनिंग होतं यांचं ते आहे ज्युडिशियलचं. तर बघा लखनौमध्ये आहे ते ट्रेनिंग इन्स्टिट्यूट. त्यानंतर ही डिटेल माहिती आहे त्याच्याबद्दल. मित्रांनो व्हिडिओ खूप लांब होत आहे, त्याच्यामुळे मी डिटेल माहिती तुम्हाला डिटेलमध्ये वाचून दाखवू शकत नाही. नंतरचा क्वेश्चन बघा, द ज्युडिशियल कॅपिटल ऑफ अंदमान अँड निकोबार
islands is. आता अंदमान आणि निकोबार कशासाठी आहे बघा, कोलकाता. त्याच्यानंतर ही डिटेल माहिती आहे. त्याच्यानंतरचा क्वेश्चन आहे, ॲक्टिंग जजेस आर अपॉइंटेड इन बोथ 1 and 3 डिस्ट्रिक्ट सुप्रीम कोर्ट अँड हायकोर्ट. ही डिटेल माहिती आहे त्यांच्याबद्दल. त्यानंतरचा क्वेश्चन आहे, हू वॉज द फर्स्ट चीफ जस्टिस ऑफ मध्य प्रदेश हायकोर्ट. पहिले मध्य प्रदेशचे हायकोर्टचे चीफ जस्टिस होते जस्टिस एम हिदायतुल्लाह. ही त्यांच्याबद्दल डिटेल माहिती आहे, तुम्ही बघू शकता. तर हा होता आजचा व्हिडिओ, जे बॉम्बे उच्च न्यायालयासंबंधी तुम्हाला जे क्वेश्चन विचारले जाणार आहे त्याच्यासाठी खूप महत्त्वपूर्ण माहिती होती. तुम्ही व्हिडिओ पुन्हा बघा. व्हिडिओ पॉज करून जी माहिती तुम्हाला आवश्यक वाटेल ती तुम्ही नोट डाऊन करून घ्या. तर चला तर मग पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. थँक्यू, धन्यवाद.